तशी जर शेती केली तुम्ही व्यवस्थित डोक्याने नियोजन स्वतः कष्ट केलं, बांधा बसून शेती नाही, स्वतः जर कष्ट केलं तर 100% काळी आहे तुम्हाला उत्पादन देणार की देणार घ्या. तुम्ही जर तिकूनच नुसतं सांगून गेला गाड्याला धर पाणी, गडी जर बसला लिंबाखाली मोबाईल बघत पाणी गेलं एकाच सरीने आणि ह्या 4 साऱ्या कोरड्या, कशी शेती परवडेल? तसं नाही, तुम्ही स्वतः थांबून करून घ्या, व्यवस्थित करून घ्या, स्वतः करा तर शेती परवडणार आणि परवडते बी. उत्पादन जर काढलं उत्पादन तर 100% शेतीत बी मी म्हणतो बाकीच्या धंद्यात 4 राहत्यात ना, शेतीत 2 राहत्यान 3 राहत्यान उदाहरणार्थ, पण पैसे राहतात. आता कष्ट आदाबल्यावर घाम गाळल्यावर पैसे मिळणार आहे, कष्टाला फळ आहेच ना, असं काय करा बोंबलं थिंडून काय मिळणार आहे का?